नमस्कार सर्वांचं श्री अकॅडमी ऑफ सायन्स कार्ड यामध्ये सहज स्वागत. पाठीमागच्या लेक्चरला आपण व्हीसीएम ह्याचा बेसिक पार्ट बघितला होता. व्हीसीएमचा मीनिंग होता व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. याचा अर्थ आपला जो ऑब्जेक्ट आहे तो व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये तो काय होतो, परफॉर्म करतो. मग ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय बघायचं होतं तर आपण त्याचे काही पॉइंट कन्सिडर केले होते. ए बी सी अँड डी. आपल्याला प्रत्येक पॉइंटचं टेन्शन काढायचं आहे, प्रत्येक पॉइंटची वेलोसिटी काढायचं आहे. आता ऍक्च्युअली टेन्शन जे काढताना डायरेक्ट याचं इक्वेशन यूज करायचं टेन्शन काढलं जातं. इथे कन्सिडर काय केले, कन्सिडर अ बॉल हॅव्हिंग मास m परफॉर्मिंग द व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. At this condition, it performs vertical circular motion. There is some forces acting on a body. त्या बॉडीवरती काही फोर्स ऍक्ट होतात. त्याचा पहिला फोर्स लिहितो. त्याचा पहिला फोर्स आपण लिहू शकतो. तो जो बॉब आहे त्याला काही वेट असेल. फॉर एक्झाम्पल या डायग्राम मध्ये ही स्ट्रिंग दाखवतो, इथं वेट आहे, बरोबर. इथे कंडिशन काय आहे लक्षात ठेवा की आपली पहिली कंडिशन, आपण दोन कंडिशन आहेत. पहिली कंडिशन आपली आहे मास टाय टू अ स्ट्रिंग आणि सेकंड कंडिशन लक्षात ठेवा मास टाय टू अ रॉड. आपल्याला पहिल्यांदा स्ट्रिंगचे कंप्लीट करू, नंतर रॉड कडे जाऊ. इथे कंडिशन काय आहे की स्ट्रिंग आहे हॅव्हिंग लेंथ l पकडा, याची डायरेक्ट काय आहे तर r आहे, ठीक आहे. हा जो बॉब आहे याला मास काहीतरी आहे, मास आहे त्याचं m आहे. ह्याचं वेट ह्याचं काय होणार व्हर्टिकल डाऊनवर्ड, याला म्हणू शकतो मी इथं mg. आणि ह्याच्यावरचं टेन्शन जे असेल आपलं काय असेल ते अपवर्ड डायरेक्शनला असेल, ह्याला म्हणतो मी इथं t. पण ते कुठल्या पॉइंटचं आहे, बी पॉइंटचं आहे, याला मी म्हणू शकतो इथं टी बी. तसंच इथले टेन्शन असेल याला म्हणू शकतो मी इथं टी डी. इथे लिहू शकतो आपण, याला म्हणू शकतो टी सी. इथल्या पॉइंट टेन्शन म्हणू शकतो मी टी ए. आणि इथं जो बॉब आहे त्याचं वेट ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड. या ए कंडिशन आहे, बी कंडिशन आहे, सी कंडिशन तुमची काय इथं डी कंडिशन आहे. त्या कंडिशन आपले इक्वेशन लिहायचं. मग ह्याच्यावरती ऍक्ट होणारे आपले फोर्सेस कुठले कुठले आहेत तर बेसिकली त्याला दोन फोर्स ऍक्ट होतात. पहिला द वेट इज ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड, दुसरा फोर्स आहे टेन्शन ऍक्टिंग व्हर्टिकली अपवर्ड. आता कंडिशन वरती डिपेंड आहे की कसं तुमचं टेन्शन हे ऍक्ट होते. मग त्यामधला पहिला पार्ट आपण घेऊ ऍट पॉइंट ए. आता ए हा पॉइंट जो आपला आहे तो कुठला पॉइंट आहे, टॉपचा पॉइंट. याला म्हणतात अप्पर मोस्ट पॉइंट म्हटलं जातं. मग ए पॉइंटचे इक्वेशन आपल्याला काढायचं. इक्वेशन काढताना इट परफॉर्म सर्क्युलर मोशन. टू परफॉर्म सर्क्युलर मोशन वी रिक्वायर द सेंट्रिपिटल फोर्स. मग इथे आपल्याला सेंट्रिपिटल फोर्स दाखवावा लागेल. अजून याच्यामध्ये काय काय आहे, त्याच्यामध्ये वेट आहे mg आहे, त्याचं टेन्शन टी आहे, इथला आपला काय आहे तो सेंट्रिपिटल फोर्स आहे. या तिन्ही रिलेशन कसं काढायचं ते सांगतो. सेंट्रिपिटल फोर्स आपला कुठे असतो, रिलेटेड टुवर्ड्स द मेन पोझिशन. म्हणजे मला कळालं की इथं सेंट्रिपिटल फोर्स आहे, लिहू शकतो मी याला इथं m v स्क्वेअर अपॉन r. पण ए पॉइंटला त्याला म्हणतो मी va स्क्वेअर अपॉन r दॅट इज इक्वल टू. तर कुठे असतो फोर्स डायरेक्टेड टुवर्ड्स द मेन पोझिशन. ज्या वेळेला आपण ए पॉइंटला येतो त्यावेळेला काय होतं, वेट सो तुमचं काय होतं व्हर्टिकली डाऊनवर्ड, टेन्शन तुमचं काय असतं व्हर्टिकली डाऊनवर्डच असतं. आणि इथं तुमचं काय असतं टेन्शन बिकम्स मिनिमम असतं. मॅक्झिमम टेन्शन इथं हे नसतं. टेन्शन हे मॅक्झिमम कुठं असतं हे व्यवस्थित लक्षात ठेवा, ते बॉटमला फक्त असतं. अदरवाइज ते कुठेही मॅक्झिमम हे नसतं. लक्षात ठेवा इकडे आपला फोर्स कुठला आहे, रिलेटेड टुवर्ड्स द सेंट्रिपिटल फोर्स. सेंट्रिपिटल फोर्सचं काम कोण कोण करते बघा, टेन्शन ही डाऊन डायरेक्शन आहे आपल्याला, वेट्सचं काय माझं व्हर्टिकली डाऊन. याचा अर्थ त्या दोघांनीही कुणाचं काम केलंय तर सेंट्रिपिटल फोर्सचं काम केलं. मी इक्वेशन लिहू शकतो द TA प्लस mg is equal to centripetal force. म्हणजे mva square upon r. But at this condition, when perform circular motion at point A, the tension becomes minimum. टेन्शनचं काय असतं becomes मिनिमम असतं. मिनिमम याचा अर्थ ज्यावेळी हा व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करेल त्या कंडिशनला हा मूव होतो ना बघा. टेन्शनच्या कंडिशन, टेन्शन इथं मॅक्झिमम आहे, हा वरती हा कमी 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 होत जातं. ऍट दिस पॉइंट द टेन्शन बिकम्स मिनिमम और झिरो. त्या पॉइंटला काय होते झिरो. त्यामुळे काय होतं बघा, इथं ऑब्जेक्ट टेन्शन वरती ओढलं जातं, वेट त्याला खाली ओढतं. इथं टेन्शन आहे त्याचं वेट आहे, वेट एक्झॅक्ट इथं काय होतं अपवर्ड अँड डाऊन एकमेकाला ते कॅन्सल होतं.
इथे गेल्यानंतर काय होतं लक्षात ठेवा, ह्या पॉइंटला टेन्शन 0 होतं. 0 म्हणजे काय असतं, मिनिमम असतं. काय मिनिमम असतं, जेव्हा हे परफॉर्म करते आहे बघा लास्ट मोमेंटला, तो काय होते म्हणजे लास्ट मोमेंटला तो इथे तुमचं काय होते, खाली पडते. बरोबर, खाली का पडतो लक्षात ठेवायचं, वेटच जास्त कुणापेक्षा, त्याच्या टेन्शन पेक्षा. इथं काय असतं, टेन्शन हे वेटला ओढून जातं. इथं काय करतं, वेटच त्याला काय वाटतं खाली ढकलतं, त्यामुळे काय होतं, टेन्शन बिकम्स मिनिमम. मग लक्षात ठेवा, ए पॉइंटला त्याचं टेन्शन काय असतं, मिनिमम असतं. पण टेन्शन मिनिमम याचा अर्थ आपण लिहू शकतो द टी ए इज इक्वल टू 0 लिहू शकतो. बरोबर, कुठल्या पॉइंटला, फक्त ए पॉइंटला. ए पॉइंटची कंडिशन खूप महत्त्वाची आहे. जर इथं स्ट्रिंगच्या ऐवजी रॉड असता तर हा ऑब्जेक्ट खाली पडला नसता, ऑब्जेक्ट इथं स्टेबल राहिला हा असता. तेव्हाची कंडिशन आपण तुम्हाला सांगितली आहे. ठीक आहे, मग टी इज इक्वल 0 पुट करतो, मला भेटू शकते तर मग mg इज इक्वल टू mva² अपॉन r. m एकमेकाला कॅन्सल, r इकडे शिफ्ट केला, मला काय भेटणार बघा, va² इज इक्वल टू rg, देन द va इज इक्वल टू अंडर रूट rg और gr. तुम्ही काय लिहिता, त्याच्यासह काय असते, डिपेंड असते. हे माझे इक्वेशन नंबर फर्स्ट, हे माझे इक्वेशन नंबर सेकंड. म्हणजे इथं काय केलं ते समजून घ्या. v इज इक्वल अंडर रूट rg म्हणजे जर तुम्हाला सर्क्युलर मोशन, कुठली व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करायची असेल तर ऍट ए पॉइंट वी रिक्वायर द मिनिमम वेलोसिटी अंडर रूट ऑफ rg. म्हणजे ह्या पॉइंटला तुम्हाला कमीत कमी किती वेलोसिटी पाहिजे, अंडर रूट ऑफ rg. तो नंतर असतो काय असतो, इट कॅन परफॉर्म द कंप्लीट व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. अदरवाइज वेलोसिटी ह्याच्यापेक्षा कमी झाली तर हा परफॉर्म करू शकणार नाही. ह्याची जास्त असेल तर इझिली होईल, की त्याची लक्षात ठेवा, इट इज द मिनिमम वेलोसिटी. असेल तर v मिनिमम कुठल्या पॉइंटची आपली इथे लक्षात ठेवा, ऍट पॉइंट a ची, दॅट इज इक्वल टू अंडर रूट rg. दिस इज द मेन इक्वेशन. हे कुठल्या पॉइंटचे इक्वेशन आहे, ऍट पॉइंट a च. ठीक आहे, आता आपण जाऊ a वरनं b पॉइंटला जाऊ. सेकंड पार्ट लिहितो, ऍट पॉइंट b. b म्हणजे पॉइंट लक्षात ठेवा, बॉटमचा पॉइंट आहे. बरोबर, त्याला बॉटमचा पॉइंट म्हणतात किंवा लोएस्ट पॉइंट म्हणतात. ह्या लोएस्ट पॉइंटची कंडिशन काय असते, ठीक आहे, इक्वेशन बघू आता. वेट आहे व्हर्टिकल डाऊनवर्ड हा mg, बरोबर, टेन्शनचं काय व्हर्टिकली अपवर्ड आहे, आणि हा कसा परफॉर्म करतोय, व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. आणि हा कसा मूव्ह होतो, अँटी क्लॉकवाईज सेन्स मूव्ह होतो. इथे दाखवतो तुम्हाला, va दाखवलाय, vc दाखवलाय, vb दाखवलाय, vd. these are the velocity at point a c d, so a c b and d. ह्या पॉइंटचे काय आहे, वेलोसिटी आहे. आणि ह्याची डायरेक्शन तुम्हाला मी अँटी क्लॉकवाईज दाखवलेली आहे. शक्यतो अँटी क्लॉकवाईज आपण डायरेक्शन दाखवतो. अँटी क्लॉकवाईज आपली डायरेक्शन लक्षात ठेवा, काय असते, अँटी क्लॉकवाईज मोशन ही आपली पॉझिटिव्ह म्हणून कन्सिडर करतो. त्यामुळे शक्यतो आपण अँटी क्लॉकवाईज घेतो, आणि क्लॉकवाईज आपली काय असते, निगेटिव्ह कन्सिडर करतात. बाय द राईट हँड रूल म्हणणार ते तुम्हाला ते येऊ शकतं. ठीक आहे, मग ऍट पॉइंट बी. आता बी पॉइंटचे इक्वेशन लिहिताना टी वरती आहे, टी मोठा आहे. टी मोठा का आहे लक्षात ठेवा, आपला फोर्स इकडे जोडते. बरोबर, हा ओढते का, ओढते, पण शेवटी रिझल्ट आपला काय आहे, तो डिरेक्टेड टुवर्ड्स द मेन पोझिशन आहे. मग मी इथे लिहू शकतो, लिहिताना मला भेटणार इथे इक्वेशन काय लक्षात ठेवा, टीबी मायनस mg इज इक्वल टू m v कुठला आपला आहे, बी पॉइंटचा आहे, mvb² अपॉन r. हे तुम्हाला काय भेटलं, त्या पॉइंटचं इक्वेशन भेटलं. त्याच्या पुढे आता mg ला पलीकडे पाठवला, नाहीतर नंतर ते आपण पाठवू. ह्याला इक्वेशन नंबर वाटल्यास थर्ड म्हणू आपण इथंच. ठीक आहे, हे इक्वेशन हे लिहिलं. आता मला बी पॉइंटची वेलोसिटी काढायची आहे. तर वेलोसिटी कशी काढायची, युजिंग द बाय द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. म्हणजे आपल्याला इथे लक्षात ठेवा, एनर्जी घ्यायची आहे कुठल्या पॉइंटच्या, दोन्ही पॉइंट्स तुम्हाला एनर्जी घ्यायच्या आहेत. कुठल्या कुठल्या, ए आणि बी पॉइंटचा. पहिला पार्ट आपण जेव्हा जनरल लॅब मध्ये बघतो त्या लक्षात ठेवा, इथून वरून खाली आला, खालून वरती गेला. बरोबर, वरून खाली आला त्यावेळची कंडिशन, खालून वरती गेला त्याची कंडिशन. काही लोकांना पोटेन्शियल एनर्जी लवकर समजत नाही, काय प्रॉब्लेम येणार नाही, ह्याचं इक्वेशन येतं इथे, त्याचं इक्वेशन येतं. पण पोटेन्शियल एनर्जी घेताना ह्याची ऍड्रेस काय आहे, r. ह्याची ऍड्रेस काय आहे, r. ज्या ऑब्जेक्ट इथं आहे त्याची हाईट किती होईल, r प्लस r, म्हणजे तुमची काय असणार 12. ऑब्जेक्ट इथं असेल त्याची हाईट काय असणार, ही r एवढी आहे. इथं असेल त्याची हाईट काय असणार, तर r एवढी असणार.
ठीक आहे. बाय द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी आपण यूज करू आपण द टोटल एनर्जी ऍट पॉइंट ए इज इक्वल टू द टोटल एनर्जी ऍट पॉइंट बी. मग ए ची टोटल एनर्जी घेताना काय काय त्याच्यामध्ये आहे द कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. कुठल्या पॉइंटचे आहे ए पॉइंटचे आहे ए पॉइंटचे. दॅट इज इक्वल टू टोटल एनर्जी म्हणजे आपली कुठली येतं कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. कुठल्या पॉइंटची आहे ती बी पॉइंटची इथं बी पॉइंटची. मग ए पॉइंटची कायनेटिक एनर्जी ह्याचा फॉर्म्युला काय बनतो आपला हाफ एम व्हीए स्क्वेअर प्लस पोटेन्शियल फॉर्म्युला साठी वा mgh हा फॉर्म्युला आहे mgh a लिहितो ए पॉइंटचा आहे म्हणून. दॅट इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी हाफ m vb स्क्वेअर प्लस इथली पोटेन्शियल एनर्जी mgh b. आता ह्याच्यामध्ये काय काय आपल्याला माहिती आहे ती पुट करू आपण. वी नो दॅट द va स्क्वेअर इज इक्वल टू कुठे आहे बघा आपला va इज इक्वल टू अंडर रूट rg. va स्क्वेअर इज इक्वल टू rg. v is equal to s is equal to r. then ha ह्याची हाईट इथून हाईट याची किती आला r plus r म्हणजे किती माझ्या नंतर 2r. पुढं राहिला आपला hb त्याची व्हॅल्यू किती असणार hb ला इथूनच ह्या पॉइंटची हाईट किती असेल तर 0 असेल. मग व्हॅल्यू मी इथं पुट करतो. मग इक्वेशन लिहू शकतो बाहेर तुम्ही हाफ m rg प्लस mg into 2r is equal to half mvb square. ठीक आहे. ह्याच्यामध्ये काही पार्ट कॉमन निघू शकतो जाऊ शकतो तो आपल्याला थोडं बघायचं आहे. हा वरती घेतो. आता वरती घेताना हाफ mrg वाटल्यास mg आपण घेतो तुम्हाला इझी वाटेल थोडंसं. लिहू शकतो मी इथं हाफ mrg मध्येच लिहू आपण rg मध्ये लिहू शकतो प्लस mg into 2r म्हणजे काय भेटणार 2mgr किंवा mrg 2mrg बरोबर. that is equal to half m vb square that is equal to half m vb square. यातनं जाऊ शकतं कोण इथं m एकमेकाला कॅन्सल राहिला rg upon 2 plus 2rg is equal to हाफ आहे इथं आपल्याला काय भेटणार इथं vb स्क्वेअर बाय 2. ठीक आहे. इथं आपण सेम करू इथं rg प्लस 4rg डिवाइड बाय 2 that is equal to vb स्क्वेअर अपॉन 2. इथं 2 एकमेकाला कॅन्सल राहिले इथं बघा rg प्लस 4rg म्हणजे काय भेटला मला इथं 5rg is equal to vb square. then the vb is equal to under root 5rg. this is the equation number 4. काय भेटलं मला इथं 4 नंबरचं इक्वेशन. याचा अर्थ to perform the vertical circular motion at the b point we require the velocity vb is equal to under root 5rg. तुम्हाला काय पाहिजे कमीत कमी वेलोसिटी किती पाहिजे खाली बॉटमला तेव्हा परफॉर्म करण्यासाठी इथं अंडर रूट 5rg. ठीक आहे. हा झाला आपला ए पॉइंट हा झाला आपला बी पॉइंट. आता सी आणि डी पॅरलल आपण काढू शकतो. डी ची काढू किंवा सी ची काढू. डी ची वाटल्यास काढू आपण आणि जी डी ची व्हॅल्यू असते तीच आपली काय असते सी ची व्हॅल्यू असते. इथे लिहू शकतो मी इथं. आता हे जे आहे डी आणि सी चा पॉइंट हा बुक मध्ये दिलेला नाही. बुक मध्ये तो सॉल्व केलेला नाही. ते सुद्धा आपण तो सॉल्व करायचा आहे. लिहिलंय ऍट पॉइंट C or D याला म्हणतात मिडवे म्हणतात किंवा मिड पॉइंट म्हटलं जातं. मग इथे इक्वेशन घेताना ऍट पॉइंट C or D चे इक्वेशन आपलं काय येतं TD इज इक्वल टू इथं mvd स्क्वेअर अपॉन r. आता हे कसं आलं कुठनं आलं आपण काल ते इक्वेशन सॉल्व करून बघितलं होतं त्याच्यावर तुम्हाला इक्वेशन भेटलेलं आहे. आता मला D पॉइंटची वेलोसिटी काढायची. मग D पॉइंटची वेलोसिटी काढताना इथे मी कंडिशन काय घेतो बघा. पुन्हा की मी इथं बाय द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी यूज करू शकतो. तुम्हाला कुठल्याही पॉइंटचे मी घेऊ शकता जे तुम्हाला वाटेल ते तुम्ही घ्या. फॉर एक्झाम्पल सपोज तुम्ही A आणि B चे घेतलं तरी चालेल D आणि B चे घेतलं तरी तुम्हाला चालेल. मी घेताना इथं A आणि D चे घेतो. मग इक्वेशन येतो द टोटल एनर्जी ऍट पॉइंट A इज इक्वल टू द टोटल एनर्जी ऍट पॉइंट B. ठीक आहे.
ए ची आणि डी ची. आता ए चे इक्वेशन आपलं काय बनते इथं बघा, the kinetic energy at point A plus potential energy at point A is equal to kinetic energy at point D plus potential energy at point D. आता इथला पोटेन्शियल तुम्हाला काढता यायला पाहिजे. काढताना इथला कायनेटिकचा फॉर्म्युला बनतोय माझा हाफ m va² प्लस पोटेन्शियलचा फॉर्म्युला ऍट पॉइंट ए चा. पोटेन्शियल फॉर्म्युला ऍट पॉइंट ए चा, इथून डिस्टन्स फॉर्म्युला काय असतो माझा mgh असतो. ठीक आहे, म्हणजे मी mgha इज इक्वल टू कायनेटिक फॉर्म्युला हाफ mvd² प्लस mghd, म्हणजे आपल्याला d ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे का बघा इथं va² इज इक्वल टू काय आपला va² इज इक्वल आपला काय येतो g, पुन्हा ha इज इक्वल टू आपला काय आहे, ह्याचे कुठे आहे बघा आपल्याचा हाईट याची इथून इथपर्यंत म्हणजे काय होणार ती 2r होणार. मी तुम्ही त्याला 2r दिलं, दॅट इज इक्वल टू पुढे जायला आपल्याला vd काढायचा आहे. hd ची व्हॅल्यू, hd खूप मुलांना कळत नाही, रिपीट सांगतो. hd हा d पॉइंट इथं आहे, हा डी पॉइंट इथं आहे, याचा अर्थ ह्या पॉझिटिव्ह लेवलला जी त्याची व्हॅल्यू असेल त्या पॉइंटची बॉटम पासून हाईट किती होणार तर r एवढी होणार. इथे जर काढायचं म्हटलं तर आपण ते दाखवू शकतो. ठीक आहे, मग मिळू शकतो hd इज इक्वल टू r, व्हॅल्यू जर पुट केल्या तर लिहू शकतो मी इथं व्हॅल्यू लिहितो मी इथं हाफ m r g प्लस 2mg r इज इक्वल टू हाफ mvd² प्लस mgr. ठीक आहे, इथं 2mgr आहे, हा mgr आहे, याला इकडे याला तो काय एकमेकाला मायनस होईल, मग लिहू शकतो मी इथं हाफ mrg प्लस mrg इज इक्वल टू हाफ mvd². देन त्यामध्ये जाऊ काय शकतो तेही बघा, इथला m कॅन्सल राहिला, rg अपॉन 2 प्लस rg इज इक्वल टू vd² बाय 2. हे मी सॉल्व करतो, इथे मला भेटणार आहे बघा, इथं 2 ने मल्टिप्लाय केलं प्लस rg केला, 3rg अपॉन 2 दॅट इज इक्वल टू vd² बाय 2. 2 एकमेकाला कॅन्सल, मला इक्वेशन भेटलं इथं vd is equal to under root of 3rg. This is the final equation. आता हे कुठले इक्वेशन मला भेटले इथं 4 5 आणि हे 6 नंबरचे इक्वेशन आहे. ठीक आहे, इक्वेशन व्यवस्थित बघा, कुठल्या पॉइंट तुम्हाला आय थिंक अडचण येणार नाही. ए पॉइंट, बी पॉइंट आणि सी पॉइंट आणि डी पॉइंट, जी व्हॅल्यू आपली डी पॉइंटला असेल तीच आपली कुठे लक्षात ठेवा, सी पॉइंट लक्षात ठेवा. ईसी इज इक्वल टू m vc² अपॉन r आणि vc is equal to under root 3rg. मग तुम्हाला तीन व्हॅल्यू भेटले बघा. ऍट पॉइंट ए त्याची व्हॅल्यू असते va is equal to under root rg, ऍट पॉइंट बी त्याची व्हॅल्यू असते under root of 5rg, ऍट पॉइंट सी त्याची व्हॅल्यू असते under root of 3rg. हे जर त्याच्यामधले महत्त्वाचे पॉइंट ते तुम्हाला विचारताना शक्यतो तुम्हाला ए आणि बी हा जास्त त्यांचा फोकस आहे. राहिला सी आणि डी. आता सी ऍक्च्युअली आपल्या बुक मध्ये दिलेले ते नाही. त्याच्यावर अजून एक पॉइंट येतो, द डिफरन्स बिटवीन द लोवेस्ट पॉइंट अँड हायेस्ट पॉइंट. त्यामध्ये डिफरन्स काय असतो, हा डिफरन्स कुणाचा आहे, टेन्शन मधला आहे. मग तुम्हाला कुठला विचारलाय, ए पॉइंट आणि बी पॉइंट. ए पॉइंट आणि बी पॉइंट ह्याच्यामधला डिफरन्स तुम्हाला काढायला सांगितलेला आहे. डिफरन्स कसा काढायचा ते दाखवतो. तिथला बोर्ड आहे तो पण ठेवतो. आता याचा आपल्याला काय लागणार डिफरन्स काढताना, आपल्याला दोन्हीचे इक्वेशन पाहिजे. कुठले इक्वेशन पाहिजे, ए तर टी चे इक्वेशन काय होतं आणि आपल्याला व्ही ची व्हॅल्यू काय होती, त्यापुढे बी च आपलं टीडी चे इक्वेशन काय होतं आणि व्हीबी ची व्हॅल्यू काय होती. व्हीबी इज इक्वल टू आपण काढलेलं आहे अंडर रूट 5rg. हे आपल्याला इक्वेशन पाहिजे. हे इक्वेशन असल्याशिवाय आपल्याला हे पुढे सॉल्व करता येणार नाही. डिफरन्स बिटवीन, आता
आता डिफरन्स कोणाच्या इथं टेन्शनचा डिफरन्स आहे. टेन्शन याचा अर्थ लोवेस्ट पॉइंट अँड हायेस्ट पॉइंट. त्यात एक मोठा कोण आहे तर आपला बी पॉइंट मोठा आहे. पण घेताना मी लिहू शकतो इथं त्याचं टीबी मायनस टीए इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. मला याची व्हॅल्यू काढायची आहे. पण टेन्शन ऍट पॉइंट बी, आता टेन्शनचा फॉर्म्युला वापरलेला आहे टीबी मायनस, इथे लिहिलं येतं टीबी मायनस एमजी इज इक्वल टू एम व्हीबी स्क्वेअर अपॉन आर. हे लिहू शकतो मी इथं टीबी इज इक्वल टू एम व्हीबी स्क्वेअर अपॉन आर प्लस एमजी. हे झालं माझं बी पॉइंटचं. ए पॉइंट लिहू शकतो इथे बघा टीए plus mg is equal to m va square upon r. Then the ta is equal to m va square upon r minus mg. ठीक आहे. मग तुम्हाला ta आणि tb ची इक्वेशन भेटलेली आहे. इक्वेशन फर्स्ट, इक्वेशन सेकंड, दोन्ही मध्ये आपल्याला डिफरन्स काढायचा आहे. ते लिहू शकतो इथे मी tb is equal to tb minus ta is equal to m vb square upon r plus mg minus m va square upon r. आता हे मायनस सांगितलेले आहे minus mg म्हणजे लिहू शकतो मी लिहिताना that is equal to m vb. आता vb square आणि पुटिंग करूया का राईट इक्वेशन में आपण पहिलं इक्वेशन घेतली vb square upon r plus mg minus va square upon r plus mg. का मायनस मायनस हे प्लस झालेला आहे. पहिलं पुट करतो that is equal to हा mg प्लस mg मग काय भेटणार 2mg राहिला इथं मग m vb square upon r minus m va square upon r plus 2mg. ठीक आहे. आणि इथं थोडंसं शॉर्टकट यूज करते मी इथं m upon r बाहेर काढला तर लिहू शकतो इथे बघा m by r in bracket vb square minus va square plus 2mg. ठीक आहे. vb ची आपली व्हॅल्यू किती आहे बघा vb स्क्वेअर म्हटलंय ना आपल्याला माहिती आहे vb स्क्वेअर किती आहे माझा 5r आहे. va किती आहे माझा r आहे. मग vb चा स्क्वेअर मायनस vb चा स्क्वेअर सॉरी vb किती आहे माझा अंडर रूट आहे. हा माझा काय आहे तो अंडर रूट आहे. यांचा स्क्वेअर याचा अर्थ vb स्क्वेअर मायनस va स्क्वेअर that is equal to याचा स्क्वेअर निघून गेला याचा 5rg मायनस rg. ही डायरेक्ट स्टेप केलेला आहे. याचा स्क्वेअर vb आहे रूट मध्ये तुमचा काय आहे तो 5rg आहे. याचा स्क्वेअर केला तुम्हाला काय भेटणार होतं 5rg मायनस rg. तुम्हाला काय भेटणार होतं rg भेटला. मग 5rg मधनं rg केलं तर काय भेटणार होतं 4rg. म्हणजे मी लिहू शकतो इथं vb स्क्वेअर मायनस va स्क्वेअर इज इक्वल टू 4rg. व्हॅल्यू पुट केली तर tb मायनस ta इज इक्वल टू m अपॉन r इनटू 4rg प्लस 2mg. r एकमेकाला कॅन्सल 4mg प्लस 2mg that is equal to काय भेटला इथं 6mg. तुम्हाला भेटला tb minus ta is equal to 6mg. This is the difference between the lowest tension and highest tension. हे तुमचं काय आहे ते दोन्ही पॉइंट मधला टेन्शन मधला डिफरन्स आहे. ठीक आहे. याच्या पुढे अजून एक पार्ट शिकवतो त्याच्यामध्ये पण सिलेबस मध्ये आलेलं नाही. टोटल एनर्जी काढली फॉर एक्झाम्पल सपोज मी ए पॉइंट ची काढली बी पॉइंट ची काढली तर त्याची व्हॅल्यू किती असते हे आपल्याला माहित पाहिजे. आणि काढताना पहिला पार्ट मी काढतो त्याच्यामधला टोटल एनर्जी ऍट पॉइंट ए. आता जी ए ची असते तीच सी ची असते तीच डी ची असते तीच बी ची असते. सगळ्यांची काय असते सगळ्यांची सेम असते. आपला टोटलचा जो फॉर्म्युला होता आता टोटलचा फॉर्म्युला आपला काय होता द कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. मी लिहू शकतो द टोटल एनर्जी इज इक्वल टू कुठल्या पॉइंटची काढते ए पॉइंटची ना द कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. ठीक आहे. दॅट इज इक्वल टू कायनेटिक फॉर्म्युला ए पॉइंटचा म्हणतो माझा हाफ m va स्क्वेअर प्लस पोटेन्शियल mgha. बट वी नो दॅट va स्क्वेअर इज इक्वल टू काय आहे rg आहे किंवा gr आहे आणि ha इज इक्वल टू a पॉइंट हाईट इथून इथपर्यंत किती आहे ती मला सांगा. मला आता 8 प्लस r म्हणजे काय भेटणार 2r. दॅट इज इक्वल टू तुम्ही इथं 2r व्हॅल्यू पुट केलं तर हाफ m
rg plus mg into 2r that is equal to यातला एक कॉमन इथे बघा mgr राहिला पार्ट बघा हाफ प्लस 2 that is equal to 2 गुणिले 2 4 अधिक 5 म्हणजे तुम्हाला भेटले तर 5/2 mgr. जशी ही टोटल एनर्जी ऍट पॉइंट ए ची असते तशीच ती बी ची असते तशी तुमची कोणा येतं सी ची असते. म्हणजे तुम्हाला तिन्ही पॉइंटला इथं काय भेटते तर टोटल एनर्जी बिकम्स तुमची काय असते तर सेम असते ए बी अँड सी डी. नेक्स्ट पॉइंट जो आपला आहे त्या पॉइंट मध्ये चेंजेस एवढाच आहे फक्त इथं मास टाइड टू अ स्ट्रिंग. आता जे मास आहे ते केलं इथं सॉरी स्ट्रिंग होतं आता केलं तर रॉडला अटॅच केलेलं आहे. रॉडची कंडिशन आता रॉडची कंडिशन समजण्यासाठी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. आता आपल्याकडे असा पाना बघायला भेटतो पण घेत नाही आता मला मी स्वतः कधी बघितलेलं नाही इंडियामध्ये बघितलेलं नाही टीव्ही मध्ये बघितलेलं आहे. असा एक पाना असतो इथं अशी लोक बसलेली असतात ठीक आहे. हा पाना इथून खाली आला तर याची मोशन अशी असते बघा हे दिसताना असं दिसतो ठीक आहे. इथं आला हा दिसताना असा असतो दिसताना हा इथला हा असा असतो बरोबर. असा एक पाना आहे त्याच्यामध्ये लोक बसलेले असतात ठीक आहे. ह्या कंडिशनच्या बेसवरती हा जो पॉइंट आहे पॉइंटचं नाव आहे मास टाइड टू अ रॉड. म्हणजे ह्याच्या आधी स्ट्रिंगला आपण होतो स्ट्रिंगला आपल्याला सगळ्या पॉइंटला कमीत कमी काय ना काय टेन्शन लागतं. दॅट इज द डिफरन्स बिटवीन द रॉड अँड स्ट्रिंग. त्यात तुमचा काय होतो एक्झॅक्टली डिफरन्स हा आहे. पण जेव्हा हा मूव्ह करतो लक्षात ठेवा तिथं अटॅच करताना तिथं स्ट्रिंग होते स्ट्रिंग याचा अर्थ हा मूव्ह होतोय हा मूव्ह होताना स्लो झाला तो काय हा काय होते खाली पडते किंवा इथं आला तर काय होते खाली हा पडते. पण ज्या रॉड असेल त्यावेळेला हा खाली पडणार नाही. हा खाली पडेल का असा हा सर्क्युलर मोशन परफॉर्म करेल गोल गोल फिरेल पण असा तो मध्येच पडतोय खाली पडला का तो खाली पडला असं कुठेही तो पडणार नाही. आणि ह्याची वेलॉसिटी शून्य होऊ शकते त्याची वेलॉसिटी शून्य ही होते. कशी ती दाखवतो ह्या जो पाना असतो हा पाना असा असतो हा मूव्ह होता आणि इथे त्याची वेलॉसिटी शून्य होते हा वाढतो असं स्लो होतो वाढतो हा असा स्लो होतो. म्हणजे ह्या पॉइंटला इथं रॉड आहे त्याचा रॉड याचा त्याला टेन्शन असतं काय टेन्शन हे असतं. तुम्ही जे बसताना वेट असतं का वेट हे असतं इथून सेंटीमीटर फोर्स आहे का सेंटीमीटर फोर्स सुद्धा आहे. इथं जे काम करतो लक्षात ठेवा इक्वेशन जास्त काय बदलत नाही पण त्यात थोडी कन्सेप्ट बदलते की इथं लक्षात ठेवा ऑब्जेक्ट ज्यावेळी इथं आला तेव्हा त्याची वेलोसिटी काय होते बिकम झिरो होऊ शकते होते का होते. खूप ठिकाणी जर टीव्ही मध्ये बघितलं असेल अशा पाण्याची वेलोसिटी काय होते शून्य होते. इथे शून्य इथे मॅक्झिमम पुन्हा शून्य मॅक्झिमम शून्य अशी काय असतात कंडिशन असतात. त्याच कंडिशन आपल्या इथे वापरायच्या आहे आणि त्याप्रमाणे मूव्ह व्हायचं आहे ठीक आहे. ऍट पॉइंट ए बी सी अँड डी ऍक्च्युअली आपल्या बुक मध्ये येताना ह्याच्यातलं कुठलंही डेरिव्हेशन दिलेलं नाही याच्यात डायरेक्ट इक्वेशन दिलेलं आहे ते आपण फक्त सोडून बघायचे आहे ठीक आहे. आता ते जे विचारलं शक्यतो एवढं मोठं विचारणार नाही ते शॉर्ट मध्ये विचारतील तर शॉर्ट मध्ये लिहिण्यासाठी तुम्हाला हे आठवायला पाहिजे. ते कन्फ्युज केलं तुम्हाला त्या अजिबात लिहिता येणार नाही ठीक आहे. At point A, B and C, there is some forces acting on bob rod. कुठला फोर्स आहे आपला mg and tension T. ज्या तो A पॉइंट आहे आता A पॉइंटचे इक्वेशन लिहितो. At point A आता A पॉइंट म्हटल्यानंतर हा कुठला पॉइंट आला माझा टॉपचा पॉइंट आला. मग टॉपच्या पॉइंटच्या कंडिशन लिहिताना हा इथं आहे आता इथं स्ट्रिंग हा माझा काय तो रॉड आहे हाय माझा काय तो रॉड आहे हाय माझा काय तो रॉड आहे. मग इथं बॉबला वेट आहे वेट कुठे ऍक्ट होणार व्हर्टिकली डाऊन ह्याचं टेन्शन कुठे ऍक्ट होणार व्हर्टिकली डाऊन. तुम्ही लिहू शकतो द TA प्लस mg दॅट इज इक्वल टू हे दोन्ही फोर्स टुवर्ड सेंटर आहेत म्हणजे दोघं मिळून एकाच काम करतात कुणाचं सेंटीमीटर फोर्सचं. देन वी कॅन राइट ma plus mg is equal to mva square upon r. But at the top the velocity becomes zero. It is possible then the v is equal to 0 कुठल्या कंडिशनला at the top position. Then we can write the TA plus mg that is equal to m0 upon r that is equal to TA plus mg is equal to 0 then the TA is equal to minus mg.
This is the most important equation in this point. This is the equation number first. Okay? This is आपलं first equation. At this point, velocity becomes 0. हा जर माझा at point A. Then we can calculate the at point B. B point calculate करायचं. B point means it is the bottom point. So equation is weight is acting vertically downward, tension acting vertically upward. Then we can write the tension is greater than the mg. Then TB minus mg is equal to mvb square upon r. This is the main equation. Then the TB is equal to mvb square upon r plus mg. Equation is this equation is equation number, suppose this is the first, second, this is the third equation. Then we are to calculate the velocity at point B. It means that this point it possesses some velocity, that Vb is equal to question mark. Then how to calculate? Using the law of conservation of energy at point A, at point B. दोन ठिकाणचा आपण कॉन्झर्वेशनचा लॉ हा यूज करतो. आता सोडवायचा. Then the total energy at point A is equal to the total energy at point B. Then at A point it possesses kinetic energy plus potential energy. Then kinetic energy plus potential energy at point B, that is equal to, but at point A the velocity becomes 0, so we can write the kinetic energy equal to 0. Then potential is equal to mgha, that is equal to kinetic energy half mvb square plus potential energy at point B. The height becomes 0, so we can write that is equal to 0. Then mgha, but ha is equal to 2r. This height r and r. Then 2mgr, that is equal to half mvb square. Cancel each other. 2 can multiply. 4gr, that is equal to Vb square. Then the Vb is equal to under root of 4gr, or Vb is equal to under root of 4gr, that is equal to 2 under root of gr. This is the equation number 4. This is equation number 4 at point B. Then we can calculate at point C or at point D. Suppose at point C, the equation is the Tc is equal to mvc square upon r. Then we want to calculate the velocity at point C. How to calculate? Considering the law of conservation of energy at point A, at point D, or at point C. As you consider, the total energy at point A is equal to the total energy at point C. Then the total energy at point A is equal to the kinetic energy plus potential energy at point A is equal to the kinetic energy plus potential energy at point C. Then the kinetic energy becomes 0 at point A because of Va is equal to 0. Then potential energy first half 0 plus potential energy at point A is equal to kinetic energy at point C plus potential energy at point C. Put the equations. Potential energy at point A is equal to mgha, that is equal to kinetic energy at point C is equal to half mvc square plus potential energy at point C is equal to mghc. We know that ha is equal to and hc is equal to ha. A point height becomes r plus r. Then h is equal to 2r. hc, it means that this point C point it possesses some height r. Then hc is equal to r. Then mg 2r
that is equal to half m vc square plus mgr. Then 2 mgr, this can shift, mgr is equal to half m vc square, 2 mgr minus mgr, that is equal to mgr. mgr is equal to half m vc square. You can multiply 2 mgr, that is equal to m vc square. M cancel with each other, then vc square is equal to 2gr, then the vc is equal to under root 2gr. This is the equation. This is the velocity at point C or D. Velocity of C, velocity of D, that is equal to under root of 2gr, and that is equal to T is equal to mv square upon. I think you can understand. At point A, at point B, at point C, and at point D. At point A, the equation becomes T is equal to minus mg. Velocity becomes v is equal to 0. It's possible. Then at point B, mvb square upon r plus mg. Then vb is equal to under root of 4gr or 4rg. Then at point C, Tc is equal to, at point D, Td is equal to mvc square upon r or mvd square upon r. Sorry, mvd square upon r. Then the vc is equal to, or vd is equal to under root 2gr. Then we have to calculate the difference between the lowest tension and highest tension, because at the lowest point the tension becomes maximum. First, you write the some equation Ta, Tb, Vb, Va. Then calculate the difference between, or difference in tension at lowest point, at highest point. We have to calculate the Tb minus Ta, that is equal to what? Using this equation, we know that the Tb is equal to m Vb square upon r plus mg, and Ta is equal to minus mg. Here Ta is equal to minus mg. Then calculate Tb minus Ta, that is equal to m Vb square upon r plus mg minus, in bracket, minus mg, then minus minus plus, then mg plus mg, 2mg, and Vb square upon r plus 2mg. But we know that the Vb square is equal to, or Vb square is equal to what? Vb is equal to 4gr. Vb is equal to the top 4gr. Then we can put m 4gr upon r plus 2mg. R cancel with each other. Sorry. Vb square is equal to 4gr. Then Tb minus Ta is equal to m 4gr upon r plus 2mg. R cancel with each other. Then 4mg plus 2mg, that is equal to 4 plus 2, that is equal to 6mg. It means that the difference between the lowest point and highest point, that is equal to 6mg. It is same as to the string. Okay, I think you can understand. So write down here. आपला नेक्स्ट पॉइंट आहे स्पियर ऑफ डेथ, त्याला मृत्यूगोस्त म्हटलं जातं. आता हे खूप ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतं. जर मोठं सर्कस बघितलं असेल तर सर्कस मध्ये हे असतं. मृत्यूगोल याचा अर्थ एक भला मोठा स्पियर आहे, हॉलो स्पियर आहे, आतून तो पोकळ आहे. ठीक आहे, हे दाखवतो तुम्हाला गेम आणि डायग्राम दाखवले, आणि त्याच्यामध्ये एक मोटर रायडर किंवा मोटर सायकलिस्ट तो काय करतो, इट कॅन परफॉर्म सर्क्युलर मोशन, म्हणजे तो फिरताना कसा मूव होतो ते दाखवतो. ॲट द इनिशियल पोझिशन इट हॅज लेस वेलोसिटी, सो इट कॅन रिव्हॉल्व इन अ
मूव होताना असा मूव होतो. Then it can perform the horizontal circular motion as well as vertical circular motion. It means that in the sphere of death it contains two type of motion, horizontal circular motion and vertical circular motion. म्हणजे sphere of death याचा अर्थ फॉर एक्झाम्पल सपोज हा एक हॉल म्हणजे एक स्फिअर कन्सिडर केला आणि ह्याच्यामध्ये बाईक चालवायचे. बाईक चालवताना त्याचे दोन कंडिशन येतील. तो आडवी एक बाईक चालवू शकतो आणि ही कंडिशन अशी उभी एक बाईक चालवू शकतो. बरोबर. तो तसा परफॉर्म करतो. एक तो आडवी मूव करतो, काय करतो उभा मूव करतो. उभा मूव केला तर आपण काय म्हणायचं द व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. इट हॅज सेम कंडिशन. इट इज सेम टू द ऑब्जेक्ट टाइड टू द स्ट्रिंग. म्हणजे पाठीमागच्या पार्टमध्ये आपण बघितलं जसं आपण स्ट्रिंगला एक ऑब्जेक्ट टाय करतो आणि त्याची मोशन दाखवतो त्या सेम कंडिशन ना ह्याची मोशन काय असते इथे असते. बट ऍट दिस कंडिशन द टेन्शन कॅन बी रिप्लेस्ड बाय द गिअर. का तर इथे त्याला कशाने बांधलेलं नसतं. म्हणजे हे जर दाखवायचं म्हटलं तर दाखवू शकतो. इथं मोठं सायकलिस्ट आहे उलटा आहे त्याचा. ठीक आहे. ह्याची एन डाऊनवर्डला ह्याचं वेट ही तुम्हाला काय भेटणार इथे डाऊनवर्डला असणार आणि तो काय परफॉर्म करतोय हा व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. म्हणजे आपलं इथलं जे इक्वेशन होतं ऍट द टॉप कंडिशन ह्याचं टॉप इक्वेशन आपण घेऊ शकतो. कशामध्ये आहे जसं VCM लिहितो तसंच लिहायचं. ऍट पॉइंट ए त्याला म्हणतो. ए चे इक्वेशन आपलं काय बनणार आहे लक्षात ठेवा. आपलं म्हणतो काय T + mg = mv²/r. इथं T ची काय लिहायचं n लिहायचं. काय इथं त्याला कशाने बांधलेलं नसतं. तो परफॉर्म करतो. त्याला काय भेटते त्याची नॉर्मल रिएक्शन. जसा मी तो उभा आहे माझी बॉडी त्याला खाली दाबते तसं त्याची काय असते रिएक्शन त्याची अपवर्ड असते. व्हेइकल इथं आहे व्हेइकल वरती दाबतं त्याची रिएक्शन तुम्हाला काय भेटते डाऊनवर्ड भेटते. देन वी कॅन राइट द T = mv²/r - mg at point A. सिमिलरली जसं B पॉइंटला आहे तसं शकतो मी at point B काय लिहितो आपण T = mv²/r + mg. Then at point C or D point we can write T = mv²/r. बरोबर. कुठल्या पॉइंटला ह्या पॉइंटला असताना कशामध्ये व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये असताना. बरोबर. हा परफॉर्म करतो व्हर्टिकल सर्क्युलर मोशन अँड हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन. दिस हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन हा आपला पॉइंट कुठे आला होता इन केस ऑफ कोनिकल पेंडुलम. म्हणजे जसं कोनिकल पेंडुलमचं टेन्शन असतं तशी त्याची कंडिशन असते. कोनिकल पेंडुलमचं टेन्शन याचा अर्थ कोनिकल पेंडुलम सपोज पूर्णपणे आडवा जर मूव्ह झाला लक्षात ठेवा त्याची व्हॅल्यू असते T = mv²/r. म्हणजे T = mv²/r or that is equal to nr⍵². हे कधी पूर्णपणे तो हॉरिझॉन्टली मूव्ह होत असेल तर हे तुम्हाला दाखवलं होतं. हे डबल दाखवतो तुम्हाला त्याच्या मोशन दाखवतो. हा कसा मूव्ह होणार तुमचा लक्षात ठेवा. हा पूर्णपणे हॉरिझॉन्टल मूव्ह होणार. हॉरिझॉन्टल मूव्ह होताना आता हॉरिझॉन्टल मूव्ह होताना ह्याचं टेन्शन आहे ह्याला काय येतं सेंट्रिपिटल फोर्स आहे. तेव्हाची त्याची कंडिशन. आणि दुसरी आपली कंडिशन कुठली आहे तर व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. ऍक्च्युअली या पॉइंट मध्ये कुठलेही डेरिएशन दिलेलं नाही. मग ते सांगितलं याच्यामध्ये देयर इज अ टू टाइप ऑफ मोशन व्हर्टिकल सर्क्युलर मोशन अँड हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन अँड ऍट दिस कंडिशन द टेन्शन कॅन बी रिप्लेस्ड बाय द n. ज्या ठिकाणी तुम्ही टेन्शन तर त्याला आपल्याला इथं n हा लिहायचा आहे. आता ते नसलं दिलं की आपण त्याच्यामध्ये इक्वेशन पुट करत आहोत. ठीक आहे. त्यापुढे आता आपला सर्क्युलर मोशन मधला सगळ्यात शेवटचा पार्ट आहे व्हेइकल ऍट द टॉप ऑफ द कॉन्व्हेक्स ओव्हर अ ब्रिज. म्हणजे एखाद्या ब्रिज वरती जर व्हेइकल ट्रॅव्हल करत असेल तर आता ब्रिज वरती व्हेइकल ट्रॅव्हल करताना काही कंडिशन असतात. त्या कंडिशन तुम्हाला सांगतो. फर्स्ट आपण हा जो पाथ आहे त्याचा काय आहे तो सर्क्युलर पाथ आहे. सर्क्युलर पाथ आहे. ह्याच्यावरनं मूव्ह होताना ह्याच्याकडे काय असते मिनिमम वेलोसिटी असते. जर याच्याकडे मॅक्सिमम वेलोसिटी आली तर लक्षात ठेवा हे जे व्हील आहे जे त्याच्यात रोडच्या काय त्या टच मध्ये आहे ते कॉन्टॅक्ट सोडतात आणि ते हलवून जाऊ शकतात. जसं आपण रेसिंग कार बघतो ती मूव्ह होताना जर टनेल असेल किंवा असं तुमचा काय असेल तो असं पोर्शन असेल तुमचा कॉन्व्हेक्स हे व्हेइकल मूव्ह होताना हे असं मूव्ह होतं. बरोबर. हे काय होतं कॉन्टॅक्ट हा सोडून देतो. हे कधी तुमची कधी असेल वेलोसिटी मॅक्सिमम असेल त्यावेळेला. जर आता ह्याच्या आधी आपण काय बघितलं होतं या सर्क्युलर मोशन मध्ये आतल्या बाजूला ऑब्जेक्ट दाखवलं होतं. आता बाहेरच्या बाजूला जर बाहेरच्या बाजूला ऑब्जेक्ट असेल तर सपोज असं कन्सिडर करा की व्हेइकलच्या ऐवजी ह्या पाथवरती तुम्ही इथे उभा आहात. ठीक आहे. तुम्हाला सांगितलंय हेच तुम्हाला सर्कस मध्ये बघता येईल की तुम्हाला त्या गोलवरती चालायचं.
आता चालताना लक्षात ठेवा तुमचं वेट असेल व्हर्टिकली डाऊनवर्ड असेल, महत्वाचा पार्ट बरोबर. तुमचं रिएक्शन काय असेल व्हर्टिकली अपवर्ड असेल आणि तुम्ही परफॉर्म काय करताय सर्क्युलर मोशन, देन वी रिक्वायर द सेंट्रिपिटल फोर्स. आता ह्याच्यामध्ये रिलेशन काढताना कोण मोठं कोण लहान कसं ओळखायचं, सेंट्रिपिटलच्या बाजूला कोण आहे बघा, कोण आहे तर mg. कुठले इक्वेशन बघा त्यामध्ये लक्षात सेंट्रिपिटलच्या जो बाजूला आहे तो आपला काय असतो मोठा असतो. इथं असताना आपला t आतल्या बाजूला t मोठा असतो बरोबर. इथं आपला काय येतो mg आतल्या बाजूला आपला काय येतो mg हा मोठा आहे. ह्याचं इक्वेशन आपण काय लिहू शकतो, आता सर्क्युलर पार्ट टाइल्स आपली काय येतं r आहे, इथे एक व्हेइकल आहे, डायरेक्शन माझी काय येते n आहे, हा माझा काय mj. ह्याचं इक्वेशन लिहायचं झालं तर इक्वेशन मिळतं mg n is equal to mv square upon r. हे कधी जेव्हा व्हेइकल ह्या सरफेसच्या टच मध्ये असेल तर. आता ह्या नॉर्मल रिएक्शनची व्हॅल्यू 0 कधी होते. फर्स्ट ऑफ ऑल यू कॅन अंडरस्टँड व्हॉट इज मीन बाय नॉर्मल रिएक्शन. पुन्हा तीच कंडिशन, मी सध्या एका फ्लोअरवरती उभा आहे बरोबर, माझी बॉडी त्या फ्लोअरला खाली प्लेस करण्याचा प्रयत्न करते, त्या सेम इन्स्टंट काय करते फ्लोअर हा माझ्यावरती अपवर्डला फोर्स एक्झर्ट करते, तो अपवर्डचा फोर्स, सो इट इज कॉल्ड ॲज द नॉर्मल रिएक्शन. पण जर तुमचं जर वेलोसिटी वाढली तर हे व्हील ह्या सरफेस टच मध्ये येतील का, टच मध्ये येणार नाही. ऍट दिस कंडिशन तुम्हाला काय भेटणार इथं n बिकम्स 0, म्हणजे काय नॉर्मल रिएक्शनची काय होणार 0 भेटणार. म्हणजे ज्या पॉइंटला तुमची काय होतं तो टच हा सोडतो तुमची काय असतं लक्षात ठेवा, दिस इज द मॅक्झिमम वेलोसिटी. तुमची मॅक्झिमम वेलोसिटी किती असेल विथ टच, कसं काढू शकतो लक्षात ठेवा, n इज इक्वल टू 0. आपलं इक्वेशन आहे mg n is equal to mv square upon r, but n becomes 0, it means that mg is equal to mv square upon r. m एकमेकाला कॅन्सल झाले तर then v square is equal to rg, then v is equal to under root rg. म्हणजे तुम्हाला टॉपला वेलोसिटी एवढी पाहिजे. आता ही टॉपची वेलोसिटी बदलल्या का ही बघा, बदलली नाही, जशी स्ट्रिंगला होती तशी त्याची वेलोसिटी आहे v is equal to under root rg. या कंडिशन तुम्हाला समजल्या पाहिजे. कंडिशन समजल्या तर तुम्हाला ते सॉल्व करता येईल. आता म्हणा हा सरफेस तुम्हाला दाखवला असेल, सपोज जर कॉन्केव असतं तर काय केलं असतं. कॉन्केवला लिहिताना ह्याचं इक्वेशन, आता ह्याचं इक्वेशन हे वरचं होतं कॉन्केवचं, कॉन्केवचं तुम्ही जर इथं उभा असाल तर याचं इक्वेशन काय बघा, हा वेट mg डाऊनवर्ड ना, रिएक्शन अपवर्ड ना. ह्याचं इक्वेशन लिहिताना काय लिहिणार mg n का n mg, n माझा अपवर्ड आहे ना, n हा कुणाचं काम केलं इथं सेंट्रिपिटलचं काम केलं ना टुवर्ड्स, त्याचा अर्थ लक्षात ठेवा. हे लिहू शकतो मी इथं माझं काय होता mg हा टुवर्ड्स काय होता, इथं माझं काय n हा टुवर्ड्स लिहू शकतो मी इथं n mg is equal to mv square upon r. ठीक आहे, दिस इज द बेसिक इक्वेशन. हे आपल्या क्वेश्चनमध्ये येते त्या पार्ट मधला इक्वेशन आहे. ठीक आहे, हा जो झाला आपला कंप्लीट सर्क्युलर मोशन हा चॅप्टर आहे. अजून आपला चॅप्टर संपलेला नाही, आता शेवटी निम्मा पोर्शन झालाय, निम्मा आपला कुठला आहे तो रोटेशनल आहे. ठीक आहे, आता आपण काय करतो याच्या पुढे आता ह्याची एमसीक्यू घ्यायची आहे आपल्याला काही दिवस, आणि नंतर रोटेशनल मोशन हा चॅप्टर हा स्टार्ट करायचा आहे. ठीक आहे, ओके आपण थांबूया इथं आता.